इससे पहले यानी कि एक महीना पहले आपने पैनल खड़े कराया था और वो पैनल के पूरे पूरे आपको सपोर्ट किए हैं मांडवी में, और जैसा कि अभी देख रहा हूँ मैं कि काम में प्रगति हो रही है, तो आप उसके बारे में बताइए। अपना सर्वांना माहिती आहे की मांडवी गावाच्या शाश्वत विकासासाठी आपण युवा ग्राम परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणुका लढवलो आणि त्या खऱ्या अर्थाने निवडणुका जिंकलो। आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणुकीचा कौल कशा पद्धतीने आमच्या बाजूने होता, आमच्या विरोधात कोण होत्या काय नाही ह्या सर्वांना आपल्याला माहिती आहे। तरीही जनतेने धनशक्ती विरुद्ध जनशक्तीला जाहीर पाठिंबा देत निकाल आणि कौल हे आमच्याकडे दिला आणि लोकांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला सत्पुर ठरण्यासाठी आज आमचे काम या ठिकाणी चालू आहे। मागील 6 तारखेला आमच्या ग्रामपंचायतीमध्ये उपसर्वपदाची निवड झाली, त्या ठिकाणी 6 तारखेपासून आमचा कार्यबल आमचा चालू आहे। कुठेतरी तेव्हापासून आम्ही आजपर्यंत आमचे काम चालू आहे। जनरल फंडमध्ये जरी निधी कमी जास्त जरी असला तर कुठे ना कुठे ॲडजस्टमेंट करून आम्ही या ठिकाणी लोकांची व्यवस्था करायलो। आज संपूर्ण मांडवी गावामध्ये दीपावलीच्या शुभमुहूर्तावर संपूर्ण सार्वजनिक खांबातील विद्युत खांब असतील या ठिकाणी विद्युत खांबा लाईट आम्ही बसवलो, नाली साफसफाई अगदी मटन मार्केटपासून मटन मार्केटची आजपर्यंत कुठलीही साफसफाई झाली नव्हती, मात्र आम्ही ती केली। आता आपण या ठिकाणी पाहत आहोत प्रकाश पाटील नगरामध्ये आपण मांडवीतल्या गावात जर यात असेल तर आपली ही मुख्य रस्ता आहे, गावाची सुरुवात या ठिकाणी होतो, मात्र कुठेतरी ह्या प्रकाश पाटील नगरमध्ये आपण जर आलं तर कुठेतरी गाव हा विकासापासून कोसो दूर वंचित आहे हा दिसून येतो। प्रत्यक्षात आम्ही आज या ठिकाणी कामाला या ठिकाणी सुरुवात केली, आम्ही काम आज करत आहोत। आज सांडपाणी व्यवस्थापन असेल किंवा नाल्यात काढणं असेल हे काम आम्ही आमच्यामधून चालू आहे। यापुढेही याहीपेक्षा प्रगतशीलपणे जास्तीत जास्त आम्ही कामं कशी करू याही पुढे आम्ही करू।